आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना हरिचंद्र तारा राणी वाहेडुंब गरीबान पांडवाचा सहाय्यकारी पांडवाचा सहाय्यकारी केला राजा होनी दुरी हरिचंद्र तारा राणी वाहेडुंब गरीबानी तुका म्हणे उगीच राहा जे जे होईल ते पहा होईल ते सहज पहा हरिचंद्र तारा राणी वाहे डोंब घरी पाणी विठल विठल पांडुरंगा करू प्रथम नमः पांडुरंगा करू प्रथम नमः
ಸರ ಜರ ನಿಜ ಮನ ಮುಖರು ಸುಧಾರಿ ಬರ ನೋದ ಬಲ ವಿಮಲ ಸು ಜುದಾಯಕ ಬಲ ಚಾರಿ ಬುದ್ಧಿಹೀನ ತನು ಜಾನಕಿ ಸುಮಿರೋ ಪವನ ಕುಮಾರ್ ಬಲ ಬುದ್ಧಿ ವಿದ್ಯಾ ದೇಹ ಮೋಹಿ ಹರಹು ಕಲೇಶ ವಿಕಾರ ನಾಗೇಂದ್ರ ಹಾರಾಯ ತ್ರಿಲೋಚನಾಯ ಬಸ್ವಂಗ ರಾಗಾಯ ಮಹೇಶ್ವರಾಯ ನಿತ್ಯಾಯ ಶುದ್ಧಾಯ ದಿಗಂಬರಾಯ ಅಸ್ಮೇನ ಕಾರಾಯ ನಮ ಶಿವಾಯ हरिचंद्र ताराराणी वाहिडुंबा घरी पाणी प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी कीर्तन रूपी सेविकर्ता उच्चारलेला अभंग महान वैष्णव भक्त विश्व वंदनीय महाराष्ट्र भूषण जिजाऊ रमण पाषाण तुंपन पाचवे वेदाचे निर्माते अखंड जन कल्याण करता आपल्या मुखारविंदातून अमृतवनीय जगाला दिनारे साधू संतांचं जीवन हे जगाच्या कल्याण करता स्थे लावून देणारे अनाथांचं साधकांचं वारकऱ्यांचं ज्यांना बाप म्हटलं जातं असे असणारे जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबा राय यांचा साधा सोपा सरळसा चार चरणाचा अभंग मात्र या ठिकाणी महाराज सांगतात की बाबा हो इथं तुमच्या आमच्या सत्तेने काही सुद्धा नाही इथं जे देवाला वाटतं तेच होतं देवाला वाटतं तेच होतं नवे नवे देवाच्या मनात येईल तसं देव वागवतो आपल्याला मग महाराज देव आमच्या सोबत वाईट करतो याचा अर्थ देवालाही वाटतं का की आमच्या सोबत वाईट होवावं तर ऐका देवाला तसं वाटत नाही पण देव तसं सगळं करतो कारण आपल्या कर्मानुसार देवाला आपल्यासोबत तसं वागावं लागतं तसं करावं लागतं नाहीतर बघा त्याच्या मनात आल्यानंतर तो काय काय करेल म्हणून सांगता येत नाही मग काय काय केलं आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चाले ना आपण बऱ्याच गोष्टी ठरवून ठेवतो अरे मला उद्या हे करायचंय परवा हे करायचंय नाही नाही दोन महिने हे करणार आहे पण आपण ठरवलेल्या गोष्टी होईलच असं नाही त्याला सुद्धा देवाची इच्छा पाहिजे देवाची इच्छा असेल तर ती होऊ शकेल अन्यथा नाही मग आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना मग तिथं किती भले मोठमोठे राजे असू द्या श्रीमंत लोक असू द्या देवाच्या पुढे कुणाचं चालत नाही बाबा कारण सत्ता या सगळ्या पृथ्वी तलावर या ब्रह्मांडावर सत्ता एकमात्र त्याचे म्हणून त्याच्या पुढे कुणाचं चालत नाही पण जी लोक त्याच्या पुढे जायचं काम करतात किंवा आम्ही आमच्याकडे सगळं आहे आम्हाला त्याची गरज नाही त्याच्यासाठी देव काय काय करतो नवे नवे देवाने जर ठरवलं की माझ्या मनात येईल तसं करायचं देव काय करतो हरिश्चंद्र तारा राणी महाराजांनी उदाहरण दिलं हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा गरीपाणी राजा राणी होते पण त्यांना सुद्धा हलक्यातली हलकी काम करावी लागली त्यांना सुद्धा पाणी व्हावं लागलं मग तुम्ही आम्ही माणसं तर काय हो राजा राणीचा संसार होता पण रस्त्यावर यावं लागलं का आले देवाजीच्या अभंग काही नाही लक्षात ठेवलं तरी चालेल फक्त एक लक्षात ठेवायचं आले देवाजीच्या मना आणि तेथे कोणाचे चाले ना मग बघा लोक म्हणतात देव सोबत असलं काही अडचण नसते कोण म्हंटल पांडवाचा सहाय्यकारी पांडवासोबत रात्रंदिवस कोण होता माझा पंडरीश पांडुरंग परमात्मा भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासोबत सतत होते पण तरी सुद्धा त्यांना वनवासाला जावं लागलं तरी सुद्धा त्यांना राज्य सोडावं लागलं तरी सुद्धा त्यांना युद्ध करावं लागलं कारण आले देवाजीच्या मना आणि तेथे कोणाचे चाले ना देवाच्या मनात आल्यानंतर त्याच्या पुढं कुणाचं काही चालत नाही मग महाराज हे झालं तुम्ही सांगता हे बरोबर आहे आम्हालाही मान्य आहे पण आम्ही काय करायचं ते सांगा तू का म्हणे उगीच राहा आणि जे होईल ते सहज पहा म्हणतात उगा देवाच्या कार्यामध्ये ढवळाढवळ करायची काही काही लोकांना ते काय म्हणतो आपण अहंकार असतो कोण काय करते बघू देव येऊ द्या नाही तर देवाचा हा आपलीच भाषा आहे बरं देवाच्या बापाला याची गरजच नाही देवच पुरेस आहे आपल्याला त्याच्या मनात आलं ओ इकडची तिकडे दुनिया केल्याशिवाय राहत नाही म्हणून आपल्याला एकच करायचंय तू का म्हणे उगीच राहा होईल ते सहज वा सहज आपल्याला पाहायचंय या अभंगामध्ये महाराज सांगतात अभंगाचा शब्द शार्थ चिंतनाकडे वळण्यापूर्वी भक्त दयाघन शंकर गुरु महाराज ಗುರು ಮಹಾರಾಜ ದಯಾಘನ ಗುರು ಮಹಾರಾಜ
व्याज झालं व्याज चिंतनाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं. तसं सगळ्याला ज्ञात आहे, सगळ्याला माहित आहे, पण तरी कीर्तनकाराचं कर्तव्य, वक्त्याचं कर्तव्य की कशानिमित्त जमलं हे सांगून जाऊ. आज या ठिकाणी आपल्या बेरे परिवारातील अतिशय महत्त्वाचे व्यक्ती असणारे कैलासवासी सौ विजया रामचंद्र भोळे आईंच्या मावशींच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी गोड असं कीर्तनाचं नियोजन आपल्या बेरे परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर आज खऱ्या अर्थाने या बेरे परिवारावरती अतिशय दुःखाचा, मोठा दुःखाचा डोंगर आहे बाबा. कारण का आपल्यातून एखादा व्यक्ती जाणं एवढी सोपी गोष्ट नसते. कारण बघा, साध्या प्राण्याला जरी जीव लावला आणि ते प्राणी 2 मिनिटं नजरेच्या आड झालं, प्राण्यासाठी आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं की हो. ज्या व्यक्तीने आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या व्यक्तीने अफाट प्रेम अफाट माया ओ एवढं प्रेम देऊन ती व्यक्ती जर आपल्या डोळ्यासमोरून जेव्हा निघून जाते ना, तेव्हा काळजाचे किती तुकडे होतात शब्दात वर्णन नाही करत आहे. आणि अजून आईंचा पुढे फार मोठा संसार होता बाबा. आता कुठंतरी सुखाचे चांगले दिवस यायला लागले होते. बघा ना गायिका महाराज, कसा तुमच्या देवावरती विश्वास ठेवायचा हो का. ओ जे 2-2 महिने एका जागी खटावरती, 2-2 महिने 2-2 वर्ष एका जागी पडून आहेत, दररोज देवाला मरण मागतायत, त्यांना मरण नाही आणि ज्यांना जगायचंय, ज्यांना आपल्या लेकरांसाठी जगायचंय, लेकरांसाठी काही ना काही करायचं, घर परिवारासाठी काही ना करायचंय, त्या व्यक्तीनं मात्र देव का नेतो ऐका. म्हणूनच म्हटलं आले देवाजीच्या मनात आणि तेथे कोणाचे चाले ना. देवाच्या मनात आल्यावर काय होईल नाही आपल्याला सांगतायत बाबा. पण मी एकच म्हणेल काय, आईंचं इथलं कर्म संपलं होतं त्यामुळं त्यांना इथून जाणं भाग आहे. आणि आज पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने पाहिलं बाबा, अजून त्यांच्या 3 लेकरं आहेत, त्यांची 2 कन्या आहेत, 1 त्यांचा मुलगा आहे, अजून त्यांचा सुंदर असा संसार आहे. आणि खरं सांगायला गेलं, पाहायला गेलं तर दुःखाची गोष्ट आहे की आई तुमच्या आमच्यामध्ये नाहीत. पण सांगायला गेलं तर आईना जे मरण आलं ते साधं सुद्धा मरण नाही, गड्या सौभाग्याचं मरण त्याला आपण म्हणतो. कारण प्रत्येक लग्न झालेली स्त्रीची देवाकडे काय इच्छा असते, देवा अरे काही नाही दिलं तरी चालेल, पण मरता क्षणी जेव्हा आमची चिता पेटवली जाईल तेव्हा आमच्या सोबत आमच्या सौभाग्याचं लेणं यावं, आमच्या धन्याच्या नावाचं मंगळसूत्र आमच्या गळ्यामध्ये असावं आणि त्याच्या नावाचं सिंदूर कपाळाला असावं. रे देवा मरण द्यायचं तर ते मरण दे म्हणणारी स्त्री आहे. आईला मरण जे आलं ना सौभाग्याचं मरण, प्रत्येक स्त्री याची मागणी करते देवा. नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी, भाग्यवान माझवानी नाही कुणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी म्हणणारे कोण आहेत स्त्री आहे गड्या. आज खऱ्या अर्थाने फार मोठा दुःखाचा डोंगर बेरे परिवारावरती आहे. तरी सुद्धा आपल्यातनं एखादा जीवात्मा जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. मग आता बसलेले विचार करतील आणि विचारतील आम्हाला, महाराज तुम्ही म्हणता आपल्यातून एखादा व्यक्ती जाणं सोपं नाही, आमच्या घरावरती दुःखाचा डोंगर आहे, आमच्यातला एखादा जीवात्मा गेला, मग आम्ही हे कीर्तन भजन का ठेवायचं, आम्ही त्यांच्या नावाने फक्त रडत बसलो असतो, मग हे कीर्तन अन्नदान हे सगळं का करायचं. आणि महाराज बऱ्याच लोकांना असा प्रश्न आहे की महाराज हे कीर्तन करायचं याचा अर्थ, कीर्तन केल्यानंतर अन्नदान केलं पिंडदान केलं, आज महत्त्वाच्या 5 गोष्टी व्हायला पाहिजेत बरं. दारामध्ये हरिकीर्तन व्हायला पाहिजे, धनदान व्हायला पाहिजे, अन्नदान व्हायला पाहिजे, नंतर पिंडदान व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर गेलेलं जीवात्म्याला मोक्ष. मग काय काय लोक जे विज्ञानवादी लोक असतात ते म्हणतात महाराज हे सगळं केल्यानंतर वर्ष श्राद्ध केलं त्यांच्या नावाने, गावकरी जेवायला बसवले त्यांच्या नावाने, एवढं सगळं कीर्तन भजन हे सगळं केल्यानंतर गेलेला जीवात्मा परत येईल का,
गेलेला जीवात्मा जर परत येत असेल तर आम्ही हे दुप्पट पटीने अजून चांगलं करू, कडे अजून अट्टहास करून अजून करू. पण महाराज सांगा ना, या सगळ्यांना गेलेला जीवात्मा परत येईल का? माझं पहिल्यांदा सांगणं आहे, वर्ष श्राद्धाला कीर्तन भजन अन्नदान हे सगळं गेलेल्या जीवात्माला परत आणण्यासाठी नाही. वर्ष श्राद्ध गेलेल्या जीवात्माला परत आणण्यासाठी नाही, तर गेलेल्या जीवात्माला मोक्ष लावण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मोक्षाला लावण्याकरता गोष्टी आहेत. कारण आज तो जीवात्मा फक्त या घर परिवाराकडनं अपेक्षा करतो की माझ्या नावाने 4-2 सत्कार्याच्या गोष्टी कराव्या, सत्कर्माच्या गोष्टी कराव्या, जेणेकरून मला मोक्ष मिळावा. याच्याकरता आज या ठिकाणी बेरे परिवार एवढं सगळं करत आहेत, एवढा सगळा अट्टहास करत आहेत. आणि हा अट्टहास कशा करता? कारण माणसाच्या जीवनातला शेवटचा दिवस म्हणजे वर्ष श्राद्धाचा दिवस आहे. कारण बघा, आता आई गेल्यापासून वर्षभर तुम्ही त्यांना आठवलंय, आजच्या दिवसापर्यंत प्रत्येक महिन्याला तुम्ही त्यांच्या नावाने अन्नदान करत होता, त्यांच्या नावाने त्यांचं मासिक करत होता, बरोबर? त्यांची आठवण आपण आजपर्यंत करत राहिलो. पण आज जेव्हा फुलांचा वर्षा होईल तेव्हा त्यांना दुसरा जन्म मिळेल, त्या दुसऱ्या योनीमध्ये जातील ही. आणि याच्याकरता आपल्याला इथं एवढं सगळं हे करायचं आहे, फुलांचा वर्षाव करायचा आहे. आणि पहा, म्हणून आज या ठिकाणी बेरे परिवाराने एवढा सगळा अट्टहास केलेला आहे, शेवटचा दिवस गोड होण्याकरता. कारण हा शेवटचा दिवस आहे, हा शेवटचा दिवस. मी एकच म्हणेल, या जसा ठेकेला होता अट्टहास, या जसा साथ देणारी त्यांची सगळी आपुलकीची माणसं या ठिकाणी आहेत. अजून काय जीवनामध्ये हवं? विठ्ठल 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 इंदापूर तालुक्याचे युवा नेते दीपक नकाटे सत्कार ज्ञानेश्वर ताई गाडग्यांचा सत्कार करते. भजन कीर्तन
घराच्या दारामध्ये आज या ठिकाणी हरिकीर्तन होते अहो भाग्य आहे. आणि एवढं सगळं आज या ठिकाणी नियोजन हे करणं सोपं नाही, पण कुठेतरी आपल्या माणसाने साथ दिली, आपल्या माणसं एकत्र येऊन आज या ठिकाणी एवढं सगळं करतात. अजून गेलेल्या जीवात मला काय पाहिजे म्हणून एकत्र येऊन या ठिकाणी करत आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं आईंचा कालावधी थोडाच होता, थोडक्यात जाणं झालं गड्या त्यांचं. पण एकच सांगेल, माणसाने फार जगण्यापेक्षा, माणसाने खूप जगण्यापेक्षा थोडं जगावं, पण माणसाच्या मनामनात राहण्यासारखं जगावं. हा आज आईना जाऊन एक वर्ष पूर्ण झाली, पण आईंचं नाव जरी काढलं तरी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. माणसाने एवढं चांगलं जगावं, नव्हे माणसाने जाताना सुद्धा की आपली छबी लोकांच्या मनामनामध्ये राहिली पाहिजे. माणसाने मरावे परी कीर्ती रूपे. आईंच्या जाण्याने नुसतं त्यांचं नाव जरी काढलं तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. पण इथं नियमच आहे, देवाचाच नियम आहे, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. इथं जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला हे जावं लागणारच आहे, त्याच्या तिथं काहीच बदल होणार नाही बाबा. पण मी एकच म्हणेल, आता गेलेल्या जीवात मला आपण परत आणू शकत नाही, पण त्यांच्या सद्गतीसाठी मात्र एवढं सगळं करू शकतो. म्हणून या ठिकाणी सुंदर असं कीर्तन, एवढं सगळं गोड नियोजन संपूर्ण असणारे आपल्या गावचे टाळकरी या ठिकाणी आहेत. सुंदर अशासाठी आमच्या सिद्धिताई, आमचे दादा या ठिकाणी, वेदांत दादा, आमचे विवेक महाराज या ठिकाणी आहेत, आमच्या या ठिकाणी मुली या ठिकाणी, भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, अगदी करून असणारे संपूर्ण परिवार, आणि ज्यांच्यामुळे इथं येण्याचा योग आला संपूर्ण असणारे बोरे परिवार, आणि आमचे बेरे परिवार, आणि सुधीर काका, सुधीर मामांनी या ठिकाणी येण्याची संधी दिली, अगदी त्यांच्याही मनापासून आभार, आदी करून संपूर्ण परिवार. आता आपल्याकडं थोडासा वेळ आहे, पण कमी कालावधीमध्ये जास्तीचं चिंतन पाहायचंय, म्हणून अभंगाकडे वळूयात. विठ्ठल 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 वारंवार पाहता यावं याच्याकरता या ठिकाणी सुंदर असे आपले यूट्यूबचे चॅनल, म्हणजे ज्यांचं महाराष्ट्रामध्ये टॉपला नाव आहे,
माझे बंधू माझ्यावरती लहान बहिणीसारखं प्रेम करणारे आमचे चैतन्य दादा यांचं असणारं ओम साई क्रिएशन या ठिकाणी तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. रोहित दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आदी करून असणारे सर्व मंडळी या ठिकाणी रंग कीर्तनाचा सुंदर असं ज्यांचं यूट्यूबवर चॅनल आहे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. रंग कीर्तनाचा बघा आता कीर्तनाला रंग आणि रंग कीर्तनाचा हा सगळे एकत्र झालेले त्याच्यामुळं काय पण सुंदर असं तेही या ठिकाणी आधी करून असणारे सर्व मंडळी. आता गोड असं चिंतन आहे का महाराज अभंगामध्ये सांगतात की देवाच्या सत्तेपुढं कुणीच जाऊ शकत नाही. जर देवाच्या मनात आलं देव काय करतो रात्रीत राजाचा भिकारी करतो आणि भिकाऱ्याचा राजाही करतो. पण देवावर निष्ठा नसेल तर राजाला सुद्धा भिकारी करू शकतो आणि देवावर निष्ठा असेल तर भिकाऱ्याला सुद्धा राजा करू शकतो. पण आपली निष्ठा तेवढी पाहिजे बरं. आणि देवावरची निष्ठा जर कमी झाली निष्ठा आहे तोपर्यंत देव काय करतो माहितं का भिकाऱ्याची सुद्धा राणी करतो. भिकाऱ्याची सुद्धा राणी करतो आणि देवावरचा विश्वास उठला की राणीचं परत मंडल करून टाकतो. त्याला कळलं नाही कळलं तर घरी गेला डोकं लावा आपल्याला काही एवढी गडबड नाही. आता ऐका मला एकच सांगायचंय की देवाच्या सत्तेपुढे कोणी जाऊ शकत नाही. त्याचं कारण आहे त्याच्या मनात येईल तसंच तो करेल. त्याचं कारण तुझी या सत्तेने वेदांसी बोलणे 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 सूर्यासी चालणे तुझी या बरे सूर्यासी चालणे तुझी या बरे ऐसा तू समद सूर्य चाले म्या हालविला प्राण हाले जो म्या जगाते चालिता विश्व चालवणारा तो आहे. पण त्याची सत्ता आहे बरं. तुम्हाला वाटत असेल मी करतो लोक काय म्हणतात मी केलं माझ्यामुळं झालं मी केलं म्हणून झालं. वेळ होता पण त्याला आपल्याकडनं करून घ्यायचं होतं म्हणून झालं. सांगू तुम्हाला एक गोड गोष्ट आहे का अगदी दररोजच्या जीवनातलं झोपायचं आपल्या हाती आहे. झोपायचं कधी झोपायचं किती वाजता झोपायचं झोपायचं आपल्या हाती आहे पण उठवायचं का नाही त्याच्या हाती आहे. म्हणून त्याच्या पुढं जाऊन जमत नाही. भले झोप आपण घेऊ शकतो पण कधी उठवायचं केव्हा उठवायचं का उठवायचं हे त्याच्या हाती आहे बरं. हां म्हणून त्याच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. त्याच्या हातात त्या विश्वाचं सूत्र आहे आणि त्याने सगळी सूत्रं हलवायला चालू केलं ना बाबा आपलं काही इथं खरं नाही. म्हणून त्याच्या पुढे जाऊन जमत नाही. पण काही लोक म्हणतात ना सगळं जग म्हणत होत पट्ट्याला जम पट्ट्याने करून दाखवलं आपला नात करून जमतोय. लोक फार गुरमीत बोलतात बाबा माझ्यामुळं असं झालं माझ्यामुळं ते झालं माझ्यामुळं हे. आपण बंगला बांधू शकतो पण त्या बंगल्यात आपल्याला किती दिवस ठेवायचं हे कुणाच्या हाती आहे. कुणाच्या हाती आहे नाविकर कुणाच्या देवाच्या हाती. आपण गाडी घेऊ शकतो पण गाडीमध्ये किती दिवस फिरवायचं कुणाच्या हाती आहे. कुणाच्या देवाच्या हाती. तुम्ही कीर्तनात बसलाय पण किती वेळ बसवायचं कुणाच्या हाती आहे. म्हणजे कीर्तनात नाही कोणाला काय होणार लगेच टेन्शन मध्ये आले चेहरे सुकले लगेच. कीर्तनात नाही कारण जिथं कीर्तन आहे तिथं देव आहे. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग भगवान देव आहे म्हणजे काळाला काय कारण
यम धर्म सांगे दोता तुमा नाही तिथे सत्ता जे तो होय हरी कथा सदा घोष इथं नाही तुम्ही टेन्शन नका घेऊ पण इथं गेलो गॅरंटी संपली गाडी हा म्हणून मी काय करते माहिती मी प्रत्येक वेळेस मी आजपर्यंत कीर्तन कधी वेळेत बरे भले आम्हाला वेळ किती सप्त्यातला असू द्या किंवा इथला असू द्या वेळेवरचं जरी कीर्तन दिलं ना बाबा मी वेळ वाढवूनच घेते त्याचं कारण समजा बाराचा पुढं तुमचं जाणंच असलं तसं हो नाही पण असलं तर इथं तुम्ही अर्धा तास जास्त बसल्यानं हुकल का नाही चुकल का नाही त्याच्याकरता जरा आणि मला नवल वाटतो लोकांना कीर्तनात जास्त वेळ बसू वाटत नाही पण इकडच्या तिकडच्या गप्पा मारायचं म्हणलं बरे काय नाही याच त्याच नुसतं बोलायचं काय मिळतं त्याच्यातनं बरं आता इकडं मी बोलतच नाही मला म्हणणार शेजारणीचे लय गुणगान गात आहो तुम्ही काय भेटतो काय त्याच्यातनं ती येऊन तुम्हाला 2 लाख रुपये देते का ते बोलल्यानंतर तुम्हाला 2 लाख रुपये भेटतात काय भेटतं अजिबात नाही पण तरी सुद्धा उग इकडच्या तिकडच्या गप्पा त्याच्यापेक्षा 4-2 हरिनामाच्या गोष्टी ऐकल्यानंतर या द्याचं सार्थक होईल ना पण आपल्याला ते ऐकायला नको बघा तुम्ही फोनवरती सुद्धा एखादा जर कीर्तनाचा व्हिडिओ आला की आपण दणक्यात वर टाकतो खाली एखादा नाचण्याचा कुठं कशा कशाचा व्हिडिओ मी काय ते बोलणार नाही आपण नारदाच्या गादीवर कसलंही आलं की मग नाही नाही हा हे बरं आहे का माहित आहे का ह्याला सुद्धा एक कारण आहे की देव त्याच्या मनासारखं करतो म्हणजे त्याच्याच मनाने चाललंय असं नाही आपलं कर्म आहे कर्म बरं का म्हणून आले लोकांना एकच सांगायचंय कर्माला जपून राहा जरा कर्माला जपून राहा कर्म फिराय जर लागलं तो होत्याच नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही कारण इथं केले कर्म झाले त्याची भोग आले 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 साठून लोक म्हणतात अहो त्याने एवढं वाईट केलं तरी देव बघा त्याच्या बऱ्यावरच आहे देव त्याचं बरं करतोय अहो कधी दान धर्म केला नाही त्याने कधी देवाला गेला नाही आमच्या एवढं तर देव देव कुठलं केलं त्यांनी आमच्या एवढे तो उपवास कुठलं केलं त्यांनी तरी देव त्याला बंगला देतोय त्याला गाडी देतोय अहो पोराची सुद्धा लग्न झाली आमच्या पोराची 40 ओलांडली तरी पोरगी देना मग देव आमच्या बऱ्याव का नाही त्याच्या बऱ्याव ती वाईट करतं ना आम्ही पण वाईट करू ऐका आता वाईट करत असला ना त्याचं म्हातारपण जरा कसं होणार आहे तुमच्या बघण्यासारखं होईल म्हणून जरा जरा दम धरा का माहित आहे का संचित कर्म असतं कर्म असं साठवून ठेवतं की ह्यांनी काय केलं आता लगेच नाही थांब जरा तुझं ह्या कर्माचं फळ जरा पिकू दे किती गोड लागते तुला कळत बरं म्हणून कर्माच्या पुढं कोणाला जाऊन जमत एखाद्याचं चांगलं होतंय ना तो चांगलं करून जर चांगलं होतं तर ठीक आहे कर्म त्याला फळ देत आहे पण वाईट करून जर चांगलं होतं तर थांबा त्याचं कर्म पिकतंय त्याला कर्म शेवट शिक्षा देणारच आहे मग कर्माचं गणित आहे मग देवाच्या हाती ऐका देवानी करायचं होतं ते केलं देवानी जन्म दिला देवाच्या हातात मृत्यू आहे देवाच्या हाती जन्म आहे देवाच्या हाती जन्म आहे देवाच्या हाती मृत्यू आहे पण त्यामधलं आयुष्य तुमच्या आमच्या हातात दिलं कसं जगायचं हे तुम्ही आम्ही ठरवायचं आणि आयुष्याचं गणित असं आहे आता आयुष्याचा विचार केला महाराज मरण त्याच्या हाती आहे जन्म त्याच्या हाती आहे आयुष्य आमच्या हाती दिलंय मग कधी संपवायचं हे आमच्या हाती का दिलं नाही सांगू हे आपल्या हाती दिलं असतं ना आज दुनियेची अवस्था फार वेगळी झाली असती कारण
लोक शेवटच्या क्षणाला गेले अंगातन. आमच्या इथं एक व्यक्ती होती, मी नाव नाही कुणाचं घेणार, पण अंगातन सगळ्या घाण वाहत होती, जिकडून तिकडून असं अंगाला पाक वे एवढे जखमा झाल्या होत्या, सगळ्या घाण व्हायची अंगातून बाबा, पण तरी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत ती व्यक्ती मला शेवट बोलून घेतलं. सांगा तर माझ्यापेक्षा वयाने मोठीच होती, पण तरी सुद्धा माझ्या पायाव न तर मस्त खायला लागली. मी म्हणलं माझ्यासमोर हात जोडू नका गडे, माझ्यापाशी पाया पडू नका. नाही म्हणे महाराज तुम्ही देवाची माणसं आहे, माझ्यासाठी फक्त देवाला प्रार्थना करा की मी जगावं. मी अजून जगावं. माझ्या मनात आलं एवढं शरीराच्या वेदना होत आहेत, एवढा त्रास होतोय, पण तरी सुद्धा जगायची इच्छा मात्र संपली. अजून जगायचंय हो, त्याच्यापेक्षा मेल्याला बरं हे आपल्याला वाटतं, पण त्या व्यक्तीला वाटतं नाही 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 हे जगायचंय. ही जी माणसं आहेत ना, त्या माणसासाठी जगायचंय. ही जी आपली माणसं म्हणून किंवा आपल्या देहाला अजून चांगलं करण्याकरता जगायचंय गड्या, पण तेव्हा म्हणून काय उपयोग नसतो. आपल्याला चांगलंय तरी आपल्याला किंमत नाही. ज्याला आहे त्याचं काय विचार जरी करा, ज्याला नाही ते सतत म्हणते तेव्हा मला चांगलं दिलं असतं तर. पण एकच समजायचं आपल्याला, दुसऱ्यापेक्षा चांगलं आहे आयुष्यात चांगलं जगायचं. मग आयुष्याचं गणित असं आहे बाबा, आयुष्य नावाच्या बसमध्ये सगळेजण बसलेलो आहोत, आयुष्य नावाच्या बसमध्ये सगळेजण बसलेलो आहोत. आता तुमच्या भागातले गावाचे नावं काय मला माहीत नाहीत, पण थोडी थोडी तरी मोजकी मोजकी घेऊ. इकडे रुई आहे ना, हा असेल, हा कुणी इकड तर असेल पण आहे. चला ही नावी तिरोई, नंतर डायरेक्ट इंदापूर घेऊ, नंतर बावडा आमच्याकडे बावडा, आणि मग आमच्या इकडे टाकळी वगैरे घेऊ. आता बघा, आयुष्य नावाच्या बसमध्ये बसलो, या गावातनं आपल्या न्हावी गावातनं बस चालू झाली की बस फक्त काय, आता बसला जायचंय कुठं, आमच्या गावामध्ये जायचंय किंवा अकलूजला जायचंय. आ इथून निघालेली बस अकलूजला जाणार आहे बरोबर, पण ती डायरेक्ट अकलूज मध्ये थांबते का हो बस. इथून निघालेली बस अकलूजला चालली खरं, पण जाता जाता इंदापूरचा स्टॉप आहे, जाता जाता रुईचा स्टॉप आहे, जाता जाता बावड्याचा स्टॉप आहे, जाता जाता वडापुरीचा स्टॉप आहे. स्टॉप आहे का नाही, स्टॉप आहे बरोबर, पण तरी सुद्धा बघा आता हे स्टॉप घेत त्या बसला जावं लागणार आहे. तसं तुम्ही आम्ही आयुष्य नावाच्या बसमध्ये बसल्यानंतर, आता आयुष्य नावाची बस किती कुठपर्यंत, अकलूज पर्यंत, म्हणजे 100 वर्षाची आपली आयुष्य नावाची बस आहे. सगळे 100 वर्षाच्या आयुष्य नावाच्या बसमध्ये बसलो, पण सगळे 100 ओलांडतील म्हणून सांगता येत नाही, 100 गाठतीलच म्हणून सांगता येत नाही. कोण इंदापूर पर्यंत जाते म्हणजे कोण 50 गाठते, कोण बावड्या पर्यंत जाते म्हणजे 75 पर्यंत गाठते, अजून जवळ सराटी पर्यंत जात याचा अर्थ 95 पर्यंत पोचतय, कोणी तर रुई मध्येच उतरते म्हणजे 15, 20, 13, 11, 10 वर्षामध्येच ते उतरतं, याचा अर्थ ते संपतंय. आणि काही लोक तर जलमताच मरून जातात, हे आयुष्याचं गणित आहे. आयुष्य नावाच्या बसमध्ये बसलो की आपला स्टॉप आल्यानंतर आपल्याला उतरावंच लागणार आहे. सगळे शेवटच्या म्हणजे 100 वर्षाच्या स्टॉप पर्यंत राहतील असं सांगता येत नाही. म्हणून देवा काय शिकायत करता हो की देवा मला एवढंच आयुष्य दिलं, देवा मला तेवढं जेवढं आयुष्य भेटू द्या, थोडं आयुष्य भेटू द्या, पण ते माणसाने चांगलं जगता आलं पाहिजे. आणि जरी नाही चांगलं जगता आलं तर फक्त देवा पुढे हात जोडून राहावा, कारण देवा पुढे जर हात जोडून राहिले तर देव काय करेल, त्याच्या मनात येईल तसं करेल, पण आपलं चांगलं करेल. का? कारण सत्ता त्याच्या हाती आहे. तेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये आले देवाच्या मना, आले देवाच्या देवाजी जा.
त्याच्याकडे काही असू द्या, भले त्याच्याकडे किती असू द्या, मग किती मोठा असला तर देवा पुढं काही चालत का माहितीये का? तर याच्या मला आठवतो बाबा, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार का? अरे अरे माणसा तू वेडा का खुळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं पाला पाचोळाय आपण आपलं काही चालत. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणून आठवतं तो म्हणजे मायकल जॅक्सन म्हणून एक होता बाबा. तो काय करायचा, तो आता तर सगळ्याला माहित आहे, आता तो फेमस होता आणि नवे नवे का जे तरुण पिढी होते, तरुण पिढी त्या काळातली, त्याच्यावर मरायचे बाबा, त्याच्यासाठी मरायला तयार, त्याच्यासाठी जगायला, त्याच्यासाठी डान्स करायचे, त्याच्यासाठी काय काय अहो, त्याच्यासाठी त्याची स्टाईल घ्यायची, काय करल तो, तो करल ते आपलं आयडॉल म्हणायला लागले, तो आपला आयडॉल आहे बाबा, त्याच्यासारखं आपल्याला बनायचं, त्याच्यासारखं आपल्याला सगळं करायचं असं म्हणून त्या मायकल जॅक्सन साठी काय काय करत होती लोक, अहो काय कमी त्याच्याकडं, सगळी त्याच्या पुढे नतमस्तक होत होती. पण ऐका, आले देवाजीच्या मना, आणि कुठून त्याला कुठनं काय कळलं वाटतं की 100 वर्षाचं आयुष्य आणि देवाच्या पुढे कुणी जाऊ शकत नाही. तो काय म्हणला, हा देवाच्या पुढे कुणी जाऊ, कोण देव, कुठला देव, आणि देव देव असता दिसला असता, अरे दिसायला आपलं तेवढं सामर्थ्य आहे, आपली तेवढी भक्ती आहे, आपण उपवास जरी केला तर आपल्या मनाचा करतो, मला नवल वाटतो आता याच्यावर आठवलं बघा. आता वारी झाली, लोक फार अहंकारामध्ये म्हणतात केली की वारी देवाची, केले की देवासाठी उपवास, देवाने काय केलं आमच्यासाठी, देवासाठी उपवास केला, उपवास खऱ्याने आम स्वतःच्या अंतकरणाला विचारा, खरंच उपवास केला, उपवासाला नव्हे काय काय पदार्थ खातो आपण, ताटात जागा मावत नाही आपले एवढे पदार्थ उपवास म्हणे. उपवासाचा एक नियम आहे, फराळ करा, उपाशी मरा असं मी म्हणत नाही, फराळ करा, पण उपवासाचा नियम आहे, उपवासाला खाल्लेल्या फराळाने फराळाने जर ढेकर आली तर उपवास वारकरी. आता खरं सांगा, शाबू कसा खाता हो, पाक ढेकर येस्तोर, शाबू ढेकर येस्तोर, भगर ढेकर येस्तोर, ती काही काय चिप्सन आहे, काय काय खातो, वरण काय केला की उपवास. आता देवाला माझ्याकडे बघाय काय होत, कसा बघणार देव, आपला उपवास आहे आपल्यासाठी असतो बाबा, बघा तुम्ही कुठलाही उपास धरला काही केला देवा, यंदा बोरला चांगलं पाणी लागू दे बघ, नाही आता 16 सोमवार उपवासच धरते, काही तुझंही करत नाही बाकी, उपवास करते हे करते ते करते देवा, ओ यंदा डाळिंब चांगलं जाऊ दे, तुमच्याकडे चांगलं काय जातं, म्हणजे जातं काय, पिकतं काय, ऊस आहे का, बर यंदा शेजाऱ्यापेक्षा जरा माझं जास्त टन जाऊ दे, मग देवा मग बघतो जरा तुझ्याकडे, जरा भलं कर या, मग नवल वाटतं देवाने एवढं देऊन चालायला फिरायला बोलायला एवढं सगळं चांगलं दिलंय, पण तरी सुद्धा माणसाला नाही हे दे बाबा ते दे, नवल याच आहे की एवढं सगळं देऊन सुद्धा. कधी मंदिरात गेला का तुम्ही, मंदिरात गेला, मंदिराच्या बाहेर भिकारी बसलेला असतो, मागतो दादा द्या गड्या, दादा द्या गड्या, दादा द्या गड्या, तो बाहेर मागतो ना, आपण देवापाशी मागतो, आपल्यात देवात काय, आपल्यात त्याच्यात काय फरक राहिला. म्हणून हा मी म्हणत नाही देवा फोटो फार मोठं व्हायचं अजिबात नाही, पण मागताना एक लिमिट आहे, सगळंच मागावं दिवाला, बंगल्या गाडी पासून अहो हे काहीच नाही, काय काय, आता बायका पण मागायला लागली, पेटणच तर काय करायचं, ते मग नवल आहे ते, जाऊ दे आपल्याला तिकडे जायचं नाही. पण ऐका, मला नवल या गोष्टीचं वाटतं, काय मागावं हे कळलं पाहिजे, देवा पुढे कोणी गुरमी नाही दाखवायचे, देवा पुढे हातच पसरायचे, पण मागताना सुद्धा कळलं पाहिजे देवा, अरे मागताना आज तुझ्याकडे एकच मागतो की देवा या भक्तावर कृपा करायची असेल तर तुझ्या पुढे हात जोडतो देवा, जोपर्यंत या देहामध्ये श्वास आहे, या देहामध्ये प्राण आहे, तोपर्यंत तुझा विसर पडू देऊ नको, तू माझ्यापासून दूर जाऊ नको, आणि माझ्याकडून फक्त तुझं सतत सेवा होत राहावी बास, एवढं मागलं तर साक्षात जगाचा मालक तुमच्या समोर उभा राहील. स्वतःसाठी मागणारी बरीच पाहिली, पण आज माझ्यासाठी एवढं सगळं बोलला रे दादा तू, किती बरं वाटेल देवाला सुद्धा, पण आपण फक्त आपलेच होतं मागतो कसं होणार. आता तो मायकल जॅक्सन म्हणे 100 वर्षाचं आयुष्य, ए देव बिव काय नसतो म्हणे, 100 वर्षाचं आयुष्य आहे, पट्टे 120 वर्ष जगून दाखवणार, किती 120 वर्ष जगणार, एवढा अहंकार त्याला, मी 120 वर्ष जगणार, कोण कुठला देवन काय नसतं, देवाच्या मनात आले वासन होतं तसं काही नाही, आपलंय, आपण चांगलं राहिलो, शरीर तंदुरुस्त असेल, हेल्थची आपण काळजी घेतली तर आपल्याला काही होणार,
असं तो म्हणायचा. अहो उठण्या बसण्यापासून त्याच्या पाठीमागं डॉक्टर, जेवायला त्याला डॉक्टर, तिथं शेजारी शिंक जरी आली तर डॉक्टरनी बघायचं शिंक का आली. सगळ्या गोष्टी सगळं त्याने रेडी ठेवलेलं आहे. अहो जर काही झालं, एखाद्या वेळेस हृदय बंद पडलं, किन्याबाद झालं, काय झालं, डोनेटर जे असतात डोनेट करतात त्यांची सुद्धा सगळी तयारी करून ठेवली की बाबा मला काय झालं तुम्ही डोनेट करा तुम्ही द्या. म्हणून सगळ्याचं अगदी सगळं तयार रेडी केलेलं आहे त्याने, सगळं तयार ठेवून तो म्हणे बघूच आपण 105 वर्ष 110 वर्ष कस काय जगत नाही, 100 वर्षाचा पुढं जगूनच दाखवायचं. माणसं म्हणतात ना देवाच्या मनात येईल तसं देव करतो, बघूच कसं करतोय. अहो एवढी काळजी, शिंक आली तरी काळजी, जांभळी आली तरी काळजी, काय झालं तरी काळजी, प्रत्येक गोष्टी त्याने डॉक्टर ठेवलेले सगळं आहे. पण ऐका, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. फार अहंकारामध्ये म्हणत होता की नाही म्हणे मी किती वर्ष, 100 वर्ष नाही 105 वर्ष मी जगूनच दाखवणार. त्याला 45व्याच वर्षी मरावं लागलं, 50व्याच वर्षी मरावं लागलं. का? आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले ना. देवाच्या मनात आलं की त्याच्या पुढं कुणाचंच काही चालू शकत नाही. म्हणून माणसाने विचार करावा की आपण किती काही ठरवलं, शेवटी देव जो करणार आहे, देव जो विचार करणार आहे तेच होणार आहे. हरिचंद्र तारा राणे, हरिचंद्र तारा राणे, त्याच्या दारात आलेला एकही व्यक्ती रिकामा जात नव्हता. देवानी परीक्षा घ्यायची पाहिजे, ऋषींना दरवाजामध्ये पाठवलं, स्वप्नात पाठवलं,
आणि स्वप्नात ऋषीने दान मागितलं. आणि ऐका, स्वप्नात मागितलंय म्हटल्यानंतर आता राजालाही वाटलं स्वप्नात मागितलंय, राज्यच मागितलं ना, जीव तर थोडी मागितलाय, चला देऊन टाकू. राज्य देऊन टाकलं स्वप्नात. दुसऱ्या दिवशी ऋषी दारातच, राजे म्हणे काय जे स्वप्नात दिलं होतं ते घ्यायला आलोय. म्हणे अहो पण ते स्वप्न नाही नाही नाही, स्वप्न जरी असलं तरी तो देणारा तू होता, घेणारा मी होतो, त्याच्यामुळे मला जे स्वप्न दिलं ते पाहिजे पाहिजे. म्हटल्यानंतर राजाने मागचा पुढचा विचार केला, नाही राज्य दिलं तर ना घ्या, सगळं माझं राज्य घ्या. आता राज्य दिलं पण एखादा गुरु महाराज लोक दारामध्ये आले की त्यांना दक्षिणा वगैरे गुरु दक्षिणा मग म्हणून देतात. म्हणे दोन मिनटं थांबा, गुरु दक्षिणा आणतो. आतमध्ये जाऊन एक चार पाच नाणी राजांनी आणली गुरुजींना देण्याकरता, ऋषींना देण्याकरता. ऋषी म्हणे अरे वेडा झाला का का, म्हणे हे जे आहेत ना हे माझ्याच राज्यातलं आहे, हे सगळं माझच आहे, मग माझेच पैसे मला देतोय, जा काम कर कमव आणि मग दे. मग आता राजाने विचार केला, दिलंय सगळं आता इथं राहण्यात अर्थ नाही. राजा निघून गेला, पण राजासोबत त्याची पत्नी तारा राणी आणि त्यांचा रोहिदास नावाचा मुलगाही होता, तिघही गेली बाबा. आता तिघही गेल्यानंतर आदोगाच्या काळात कशी आता कशी गाई गुराची अशी बोललेलं होतं, कुणाला किती घ्यायचं घ्या, 100 मिळा त्याच्यावर, 1000 2000 5000 15000 जे काही किंमत असेल आपण विकतो. तशी आधीच्या काळी माणसं विकायची, माणसं कामाला नसायची, माणसं माणसं येत नसायची, हे करायचं ते करायचं. आता जरा थोडीशी दयाळू झाले. दादा अरे गाडी चालू होण्या जरा ढकलतो का, ठीक आहे चला म्हणून येतात. आणि त्याच्या मागही असं म्हणू नका की माणसं चांगली झाली, त्याला त्या गाडीवर बसून जायचं असतं म्हणून धक्का द्यायचाय, बाकी काही नाही. नाहीतर लगेच आपण विचार करतो माणसं, पण प्रत्येक माणसाच्या मागं आपल्या आपलं चांगलं करण्याच्या पाठीमागं काही ना काही स्वार्थ असतो. मला एकच सांगायचं गड्या, आयुष्यात देव ओळखायला नाही शिकला तरी चालेल, देव ओळखता नाही आला काही फरक पडत नाही, पण आज या कीर्तनात ऐकून जा, देव ओळखता नाही आला तरी चालेल, पण माणसं ओळखायला शिका गड्या. हा देव आपल्या बऱ्यावर आहे पण माणसं बऱ्यावर नाहीत गड्या. त्याचं कारण माणसं तोंडापुरती गोड बोलतात आणि एखाद्या माणसाच्या दिसण्यावर कधी जाऊ नका, काय बारीक तोंड करतात, गरीब असल्यासारखं दाखवतात. त्याला तर अजिबात बोलायचं नाही. गोड बोलून दादा दादा उद्याच पैसे देतो, आता लय अर्जंट आहे, आता द्यावे लागते, एवढी मदत करा गड्या आणि तुम्ही पैसे देऊन बघा. 15-20 दिवस त्याला फोन लावा, उचलतच नाही, उद्या देतो म्हणलं होतं पण नाही नाही का, आपण भोळ्याच्या चेहऱ्याला भुललो. म्हणून लोक भोळी, आजकाल जगामध्ये गरीब आणि भोळं कुणी राहिलं? असं बारीक तोंड केलं की आपल्याला वाटतं नाही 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 आता मदत केली पाहिजे. बरीच लोक त्याच कारणापाई फसलेत बरं. म्हणून माणसं ओळखायला शिका, माणसं नाही ओळखता आली तर काही नाही बाबा आपलं कर. या कारण पृथ्वी तलाव चांगल्या माणसाला सुखानं नीट जगू देत जगू देत. टोपू आलं बाबा, माझ्यापेक्षा उन्हाळा पावसाळा तुम्ही जास्त खाल्लेत, त्यामुळे अनुभव जरा तुम्हाला आहे ना. हा उगाच हे पांढरं नाही झालं, म्हणजे लोकांचं भांडणं झालंय असं मी म्हणत नाही, हा वय झालं याचा अर्थ अनुभव दाड आहे, अनुभव जास्त आहे बरं. कारण हे अनुभवाचे बोल आहेत, हे जे वडीलधारी माणसं सांगतात ना अनुभव आहे, अनुभव आले अंगांत या जगा देत असे. म्हणून मी सांगू, मी महिन्यातनं 2 दिवस तरी अशा म्हाताऱ्या माणसांकडे वयस्कर लोकांकडे जाते त्यांचे अनुभव ऐकायला, काय बोलतात गड्या. मग मला आज खरं सांगू, त्यांनी एक 5 मिनिटं माझ्याशी बोलू द्या, त्यांचं 5 मिनिटाचं माझं 5 दिवसाचं कीर्तन होतं. त्यांच्या जीवनाची व्यथा बरं, व्यथा आहे त्यांच्या जीवनाच्या. ही आज एवढी चांगली दिसणारी चेहरे पण याच्या पाठी मग हजारो दुःख आहेत, ही दिसायला चांगली दिसत आहेत पण यांच्या वेदना आहेत त्यांनाच माहित आहेत. ऐका गड्या, आता बोली लावायची म्हणून तिघही उभा राहिलेत. कुणी कुणी वाटून घेतलं, राजाला एक जणांनी पैशामध्ये विकत घेतलं, पोराला घेऊन चालले, पोराला निम्या रस्त्यामध्ये नेलं. त्यांचा मुलगा निम्या रस्त्यातून वळून आला, नाही नाही म्हणे मला माझ्या आईकडे राहायचंय, मी आईशिवाय दुसरीकडे नाही जाणार गड्या. लेकराला काय हो, आईशिवाय दुसरं कोण प्रिय असतं, भले त्याची आई कशी का असे ना पण त्याला त्याची आई प्रिय असते. आईपासून वेगळं व्हायला लागली तर आईला आईला येऊन त्यांनी मिठी मारली, मी आईला सोडून नाही जाणार. ती राणी म्हणे, तारा राणी म्हणे, नाही नाही माझ्या पोराला माझ्याजवळ राहू द्या. आता तारा राणीला नेण्याकरता एक वेश्या आली, म्हणे जरा सुंदर दिसते बाई, चांगली दिसते तू, तुझं काम काय रस्त्या उभारायचं नाही, चल माझ्यासोबत चल माझ्यासोबत. म्हणून वेश्या तिला घेऊन चालली. घेऊन जात असताना ते साधूनी पाहिलं, साधूनी आठवलं की याच राजाच्या दरवाजामध्ये एका काळी आपलं चांगलं पोटभर जेवण राजा आपल्याला देत होता, हीच राणी
याच हाताने आपल्याला अन्न बनवून देत होती. आज तीच राणी एका वेश्याच्या दारात जर गेली या राणीचं भविष्य काय होईल आपल्याला माहित आहे. या राणीचं वाटोळ आपण नाही होऊ द्यायचं. म्हणून ते त्या वेश्याजवळ गेले. साधू महाराजांनी म्हणे किती म्हणजे किती तुम्ही दिले पैसे काय दिले. म्हणे एवढे एवढे पैसे दिले. हे पैसे घ्या पण राणीला तुमच्यासोबत नेऊ नका. आता वेश्या निघून गेली. मग साधू महाराज म्हणे माय तुम्ही इथं उभा राहून काय करणार काय करणार म्हणजे आता काय करणार. कुठेतरी कामाला जावं लागेल. पैसे कमवून त्या ऋषींना द्यायचे असं तसं सांगितल्यानंतर साधू महाराज म्हणले आमच्या आश्रमात चला. आमच्या आश्रमावरती स्वयंपाक करणारी बाई नाही म्हणे. तुम्ही स्वयंपाक करून फक्त पोटभर खाऊ घाला बास. आम्ही काहीच मागत नाही. स्वयंपाक करण्याकरता नेलं आणि एके दिवशी झालं असं सरपण संपलं होतं. अगोदर चुलीवर स्वयंपाक होता. गॅस वगैरे काही नव्हतं. चुलीवर स्वयंपाक. आता स्वयंपाक करायचा त्यातली सरपण संपलं म्हणून पोराला सांगितलं दादा अरे जा रे रोहिदास सरपण घेऊन ये. पोरग गेलं स्वतः एक मित्र सोबत घेतला. मित्रासोबत घेऊन सरपण आणण्याकरता जशी गेले सरपण आणाय गेल्यानंतर सरपण एका जागी गोळा करून ठेवलं आणि तिथलं सरपण थोड्या वेळ खेळले बाजूला सरपण उचलून नेणार. रोहिदासाने सरपण उचलण्याकरता जसा हात घातला तसे त्या सरपणाच्या खाली होत साप. जसा साप ते हात घातला तसा साप त्याच्या हाताला चावला. जसा चावला तसा रोहिदास जाग्यावरती पडला. लोळायला लागला. त्याला काय करावं काय सुचे ना. गडबड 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 लोळायला लागला. त्याच्या मित्राला सांगतो हे दादा अरे माझ्या आईला बोलून आण रे. अरे माझ्या आईला आण. माझ्या आईला मला शेवट पाहायचंय. माझ्या आईला पाहिल्याशिवाय माझा जीव नाही जाणार रे दादा. मग काय झालं मला काही सुचे ना दादा माझ्या आईला आण बोलून. एवढं म्हणावं शेवटचा श्वास घ्यावा. आता पोरग तिथून मरून पडलं. मित्राला कळे ना काय करावं काय नाही. मित्र पळत गेला आईला बोलून आणलं. म्हणे आई म्हणे काय झालं कुठे आहे रोहिदास एकटा का आला. नाही नाही म्हणे तुम्हाला बोलवलं त्याने तुम्ही चला. अरे पण झालं काय. नाही नाही तुम्ही चला. ऐका आई झटकन उठली. पोरानं बोलवलं एवढं झालं काय म्हणे. पटकन तिथं गेल्यानंतर पाहिलं ज्या लेकराला जन्म दिला होता जन्मल्यानंतर ज्या लेकराला पहिल्यांदा पृथ्वी तलावरती येताना पाहिलं होतं त्याच लेकराला मरताना सुद्धा त्याच डोळ्यांनी पाहिलं. त्या आईच्या काळजाला काय वेदना झाल्या असतील गड्या. त्या माईला तारा राणीला काय करावं हे सुचेना. धडकन ती जमिनीवरती आपटली. पोराचं शरीर पाहिलं तिने. हे दादा हे बाळा अरे काय झालं बघ ना तुझी आई आली आहे. अरे आई आली एकदा डोळे उघडून पहा. दुनियामध्ये सगळ्यात दुःख मोठं काय माहित आहे का. आईचं लेकरू जाणं लेकराची माय जाणं. आईचं लेकरू जाणं लेकराची माय जाणं. जीवनात हे दोन व्यक्ती जर गेल्या ना या काळजाचं काय होतं बाबा. भले जग साध्याला किती असू द्या हो किती असू द्या पण काळजातला व्यक्ती गेला की त्रास किती होतो शब्दात वर्णन नाही करता येत गड्या. आईचं स्वप्न शेवटपर्यंत काय असतं. माझ्या लेकरांनी मला चिता द्यावी. माझ्या लेकरांनी मला अग्नी द्यावी. त्याच लेकराला जर डोळ्यासमोर आपण अग्नी देत असाल तर त्या आई बापाच्या काळजाचं काय होत असेल गड्या. नाही आपल्याला सांगताय. आणि ज्या लेकरांना वाटत होतं आपण मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत या आईची सेवा करायची गड्या तीच आई जेव्हा डोळ्यासमोरून जाते ना काय होत असेल गड्या त्या लेकरांचं. आजी तर दोन्ही कन्या आहेत. माईंच्या दोन्ही कन्या आहेत. काय होत असेल गड्या विचार करा. जीवनातून आई गेली ना किती दुःख होतं हे सांगता येत नाही आपल्याला बाबा. कारण शेवटी आपण म्हणतो माय मरो मावशी उरो. मावशी जीव लावणारी असते. आई काळजातून जीव लावते. लोक विचार करून जीव लावतात पण आई मात्र काळजातून जीव लावते. का माझी लेकरं आहेत गड्या. माझ्या लेकरांसाठी सगळं करायचं. ना आई कधी स्वतःचा विचार करते का. माई खरं विचार करा. आज खरं पाहायला गेलं या घर परिवाराची या बेरे परिवाराची माय निघून गेली. काय वाटत असेल बेरे परिवाराला. माय निघून गेली. कुणाची माय होती कुणाची ताई होती कुणाची आई होती कुणाची पत्नी होती कुणाची बहीण होती गड्या. जीवनात ना एखादा व्यक्ती जरी गेला ना काय होतं बघा तुम्ही. हो आपला एखादा कपडा आपण चांगला स्वच्छ ठेवलाय चांगला ठेवलाय नकळत त्याच्यावर डाग पडला किंवा ते कपडा फाटला पण तो आपल्या आवडीचा कपडा होता आपल्या आवडीची ती वस्तू होती त्या वस्तूसाठी सुद्धा जीव तिळ तिळ मरत असतो आपला. ज्या व्यक्तीला जीव लावला त्या व्यक्तीसाठी काय होत असेल गड्या. जेव्हा मला त्या दोन्ही मुली सांगायच्या ना माय आमचं ताई आमचं असं झालं हे ते पण मामांनी ह्यांनी साथ दिली हे झालं ते झालं पण तेव्हा एकच वाटायचं ह्या सगळ्यांनी साथ दिली सगळं खरं पण आयुष्यात आई नावाचा जो आता खड्डा पडलाय ना की आई कोणाला म्हणायचं आई कोणाला म्हणायचं हा फार मोठा प्रश्न आहे गड्या. कारण जीवनातून आई गेली की समजायचं सगळं गेलं. जोपर्यंत तुमच्या आमच्याकडे माय आहे तोपर्यंत सुखाचा सागर आपल्याकडे जोपर्यंत माय आहे तोपर्यंत सगळ्यात महत्वाचं म्हणजे वैकुंठ आपल्या जवळ आहे. ज्या दिवशी ती जीव लावणारी माय निघून जाईल समजायचं खरं वैकुंठ खरा देव आपला निघून गेला गड्या. आज घर परिवार
घराचा दुःखाचा दिवस याचं कारण आहे की जीवनात माय गेली आणि माईचं लेकरू गेलं, किती वेदना होतात हे फक्त त्या दोन व्यक्तींनाच माहित आहे गड्या. म्हणून जीवनात कुणीही जाऊन ये गड्या, व्यक्ती जाण्याचं दुःखासारखं काहीच नसतं, काहीच नसतं बाबा. आणि खरं पाहायला गेलं आईचं प्रेम किती असतं. माझ्या बाबा सांगतात, आई तू सांगत जा, तळमळतीने सांगत जा, हे कलियुग आहे. लोक म्हणू दे महाराजांनी विषयांतर केलं, अभंग सोडला, हे केलं ते केलं म्हणू दे लोकांनी, पण लोकांना कळली पाहिजे आईची किंमत. त्या आईने किती सोसलं ग आपल्या करता, किती सोसलं. त्या आईने जन्म दिला, जन्म देताना असंख्य वेदना त्या माईला झाल्या. मुकाट्याने ते वेदना त्या आईने आपल्यासाठी सहन केल्या, वेदना झाल्या. रात्रीचा इंधारचं आपण उठायचं, आणि उठल्यानंतर आपल्याला भूक लागायची. माईने स्वतःची झोप मारली आपल्या भूके करता, आईने स्वतःची भूक मारली आपल्या पोटा करता, आपल्या करता प्रत्येक गोष्टीचा त्याग केला. अन्नवल वाटतं आताची लेकरं काय म्हणतात माहिती का, काय केलं माईने, काय केलं आईने. जेव्हा लोक आताची लेकरं म्हणतात ना, तेव्हा नवल वाटतं अरे काय केलं आईने. खरंच जर आयुष्यामध्ये येऊन तुम्हाला वाटलंच माझ्या आईने काय केलं, अरे जा आरशा समोर उभा रहा आणि क्षणभर स्वतःकडे पहा. साडेतीन हाताचा नरदेह जिच्यामुळे तुम्हाला आम्हाला भेटला ती आपली आई आहे गड्या. तिच्यामुळे भेटलं, तिच्यामुळे इथं येण्याची आपल्याला संधी भेटली, तिच्यामुळे सगळं भेटलं. म्हणून दररोज तिच्या पुढे नतमस्तक होत चला गड्या. पण कलियुग एवढं वाईट आलं बाबा, ज्या आईने जन्म दिला ना त्या आईला लात मारायला सुद्धा आपण कमी करत नाही. आमच्या इकडचा एक प्रसंग, मी नाव कोणाचा उल्लेख करत नाही बाबा, पण आमच्या इकडचा एक प्रसंग, माय म्हातारी झाली होती. म्हातारं झालं याचा अर्थ सगळं संपलं असं नाही, प्रेम संपलं असं नाही. म्हातारी झालेली माई, आता वय झालं होतं, वय झाल्यानंतर थोडं विचार कमी होतो, बुद्धी कमी होते मान्य आहे. म्हणून आपण त्यांच्या समोर सोबत अमानुषपणे वागणूक करायची नसते गड्या. वय झालं होतं त्या आईंचं, आणि त्या अशा कुठंही त्या बाहेर आल्या ना कुठंही असं गुरांच्या गोठ्यात जा, कुठंही जा, इकडे जा, उन्हात जाऊन पडायच्या. शरीर साथ येत नव्हतं, अशा पायाने असं रांगत रांगत जायच्या बाबा, पायां नुसतं असं टेकत टेकत जायच्या. बाहेर जाऊन उन्हात पड, कुठं गाई गुराच्या गोठ्यात जा. लेकरांनी काय केलं, बाजूलाच त्या गायगुराची एक छपराची खोली होती, त्याच्यामध्ये माईला ठेवलं, त्याच्यामध्ये माईला ठेवलं. लेकरं कामाला जायची, लेकर बाहेर जायची, सुनांनी दरवाज्यात जेवायला ठेवायचं, तिने येऊन खाऊ नाहीतर ना खाऊ दरवाजात ठेवायचं. तुम्ही सांगा त्या आईला काय वाटत असेल, या लेकरांकरता मी माझं पोट बघितलं नाही, या लेकरांकरता माझी भूक बघितलं नाही. ही लेकरं लांबच जेवायला जर टाकत असतील त्या माईला सुद्धा वाटेल गरा कुत्र्यात आणि आपल्यात काय फरक राहिला, काय लेकरांनी फरक ठेवला एवढं लेकरांसाठी करून. अहो दरवाजातनं तर देतच होती, पण सांगायचं म्हणजे नवलाची गोष्ट, मला वाईट तेव्हा वाटायला लागलं बाबा जेव्हा हे ऐकलं की ती माई मेल्यानंतर 2 दिवसांनी कळलं ती मेली म्हणून. का 2 दिवस ताट ठेवलेलं, ताटातलं अन्न खाल्लं नाही. मग पोरींना वाटलं नाही रुसली असेल, जाऊ दे मरू द्या, नाही खात तर नाही खात. 2 दिवस अन्न खाल्लं नाही, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा दरवाजा उघडला ना मुंग्यानी अंग खाल्लं होतं त्या म्हातारीचं. आईच्या प्रेमाची हीच किंमत ठेवली का, आईच्या उपकाराची हीच किंमत होती का तुम्ही सांगा. अरे आयुष्यात येऊन एवढं कळत नाही ना, आपण देवदेव करायचं चाललो, आपण पैसे कमवायचं चाललो, आपण धन कमवायचं चाललो. मी एकच सांगेल गड्या, ज्याच्या दारात ते मायबाप सुखी तो सगळ्यात श्रीमंत, सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. जास्त धन दौलत कमवून, जास्त धन दौलत कमवून आपल्या आईबापाला उघड्यावरती फेकण्यापेक्षा गरिबी असावी, पण आपले आईबाप आपल्या दारात असावे, आपली माय आपल्या डोळ्यात देखत असावी. हो ती माय निघून गेल्यानंतर काही जीवनातलं नाही, आणि म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत ती आई लेकरा करता मागत असते. काय म्हणावं त्या आईने, याईची वेडी माया. ओ कळे ना तारा राणीला, कळे ना पोरांच्या, पोराच्या अगदी तोंडाकडे तिने पाहिलं, पोराच्या तोंडावरून असा हात फिरवा लागले. हे दादा याईची वेडी माया. अरे एकदा माझ्याकडे बघ, आठवते दिवस मी तुला घास भरवला होता रे दादा. याईची वेडी माया, घास भरविते तुला छकुल्या. अरे आई, अरे जाण्या अगोदर मला विचारायचं होतं ना, अरे तो देव माझ्याकडे आला असता मी देवाला हसत असं सांगितलं असतं माझ्या लेकराला जीवन दान दे, मला दे म्हटलं असतं. का सोडून गेला रे दादा, एवढ्यात का सोडून गेला. आईने म्हणावं, बाळ अरे तुझ्याकरता अख्खं आयुष्य घाण ठेवलं असतं, तूच गेला, माझं खरं सुखच गेलं तर मी तरी जगून काय करू. हे माईच्या शब्दात गड्या, मी तरी जगून काय करू. तारा राणीला सुचेना काय करावं, बराच वेळ पोराजवळ बसून रडली, ढाई मकून रडली, कुणी ऐकायला नाही, कुणी बघायला नाही. तुम्ही म्हणसाल महाराज राजा चांगला होता, राणी चांगली होती, सात्विक होते, मग देवानी एवढं वाईट का केलं. ऐका,
देवाने एवढं वाईट का केलं? अहो एवढंच काय, त्या पोराचा आता एवढे वेळ ठेवून जमत नाही, अंतविधी केला पाहिजे, शेवटची विधी केली पाहिजे म्हणून स्मशानभूमीमध्ये नेलं. आणि अंधार होता स्मशानभूमीमध्ये, एक माणूस तिथं लाकडं गोळा करत होता, त्या माणसापाशी गेले मागून म्हणे, बाबा माझ्या पोराचा अंतविधी करायचा आहे, मला इथं अंतविधी करू द्या म्हणे, लाकडं ही रचून देता का? त्या माणसाने मागं वळून पाहिलं नाही, तो माणूस एकच म्हणे, ओ मावशी काय पण सांगू नका, लाकडं रचन काय रचन, मी लाकडं रचन सगळं करेन, पहिल्यांदा माझे पैसे द्या मग मी लाकडं रचतो. लाकडाचे पैसे इथं सगळ्याचे पैसे 5 रुपये बाजूला ठेवा, मी बरोबर सगळी कामं करतो. म्हणे दादा बाबा माझ्याकडे द्यायला एवढे पैसे नाहीत, करा ना तेवढं काम. अहो माझ्या लेकराच्या अग्नी द्यायची, मला माझं लेकरू माझ्या डोळ्यासमोर, मला अन्न सुद्धा जाणार नाही, मला त्याच्या चितेला अग्नी देऊ द्या, एवढं तरी आई म्हणून करू द्यावं. नाही नाही म्हणे जमणार नाही, पण 5 रुपये द्या मग काय करायचं ते करा. तिला कळे ना काय करावं. तारा राणी त्या माणसाच्या पाया पडली, पायाला घट्ट मिठी मारली, म्हणे एवढं करू द्या गड्या, अंतविधी करू द्या, त्याच्या चितेला आग्नी देऊ द्या, मी परत काम करेल आणि उद्या तुमचे पैसे आहे आहे असे देऊन टाकेल गड्या, पण माझ्या लेकराच्या चितेला आग्नी देऊ द्या, त्याला शांती नाही भेटणार गड्या. नाही म्हणे मला सांगू नका, माझा इथला काहीतरी नियम आहे, नियम मोडायचा नाही, मला काही सांगू नका, तुम्ही पहिले पैसे द्या. आणि हे त्यांचं बोलणं चालू होतं, अंधार होता, ती माई पाया पडत पडत माईने नुसतं वर बघायला, त्या माणसाने त्या मावशीकडे खाली बघायला, आणि तेवढ्यात विजेचा कडकडाट व्हायला, आणि विजेच्या कडकडीमध्ये दोघातून एक जी वीज चमकली, त्या विजेच्या प्रकाशामध्ये त्या दोघांनी एकमेकाकडे पाहिलं, जी बाई पाया पडत होती ती होती तारा राणी, आणि जो माणूस म्हणत होता 5 रुपये पहिल्यांदा द्या, तो तिचाच नवरा म्हणजे हरिश्चंद्र राजा. बघा देवाची नियती काय आहे. तरी हरिश्चंद्र राजा स्वतःच्या मतावर ठाम राहिला, आणि त्याने म्हणे, हो मी काय करू शकत नाही, पोराचा जरी अंतविधी असला दुःख आहे मला याचं, पण माझे नियम आहेत, इथं 5 रुपये दिल्याशिवाय मी नाही तू इथं अंतविधी करून देऊ शकत. पण ठीक आहे म्हणे, माझं पोरगं आहे, माझं कर्तव्य आहे, ज्याने आजपर्यंत जेवढे पैसे कमवले ते बाजूला ठेवले, मालकाला मी हे दे म्हणून सांगितलं, आपण दोघं अंतविधी करूया. किती व दुःख वाटलं असेल त्यांना, देवाने सगळं नेलं, विश्वास त्यांनी देवावर कसा ठेवायचा, राज्य गेलं, पोरगं गेलं, पोटचा गोळा गेला, सगळं गेलं, एवढं होऊन सुद्धा राजा राणीचा संसार करत होते, मागं पुढे सगळे सैनिक होते, त्या राजा राणीला सुद्धा भिकाऱ्यासारखं इकडं तिकडं फिरावं लागलं, तरी त्यांनी देवावरची निष्ठा सोडली नाही. आणि इथं आपलं काही जरी थोडं झालं तरी देवाने हे केलं, देवाने ते केलं म्हणून देवाला आपण बोलतो बाबा. नंतर देवाला वाटलं नाही नाही म्हणे, राजाची फार परीक्षा पहिली, आता सगळं चुकलं आपलंच, राजा एवढा निष्ठावान होता, एवढी निष्ठा राजाकडे, एवढी भक्ती, नाही नाही म्हणे आपण केलेलं सगळं नीट करावं. राजाने पुन्हा त्यांच्या लेकराला रोहिदासाला जिवंत केलं, आहे असं राज्यपट सगळं पुन्हा दिलं. का आले देवाजीच्या मना, आणि तेथे कोणाचे, देवाच्या मनात आलं, देवाने व्यवस्थित केलं, पहिल्यांदा भोगावं लागलं, पण देवाच्या मनात आलं, देव करतो, पण त्या काळामध्ये सुद्धा आपली निष्ठा देवावरती असावी, म्हणजे देव सगळ्याच करतो असं नाही. तर पांडवाचा सहाय्यकारी केला राजाहुनी, दोरी पांडवाचा सहाय्यकारी होता, पांडवाच्या मागे पुढे होता, देव उभा मागे पुढे, उगवी कुठे संकट, पण कधी निष्ठा असेल तर, नाहीतर त्याच्या मनाचा खेळ आहे बघ, बरं का बाबा. मग महाराज आमचं चांगलं होण्याकरता आम्ही काय करावं, तो आमच्या मागे पुढे उभा राहावा, आणि त्याने आमच्या चांगल्याच विचार करावा, याच्यासाठी काय करतो, एकच करावं, हाताना डाळी मुखान Oh.
आजी या ठिकाणी कांताबाई दत्तू बेरे आणि ज्यांच्या मग खऱ्या आई जाण्यानंतर सुद्धा
या लेकरांना खरा आधार मिळाला. त्यांचे असणारे मामाश्री पहलवान सुनील कोकरे आणि अनिल दादा कोकरे आदी करून असणारा संपूर्ण परिवार आज एकत्र येऊन आईच्या ठिकाणी आईंसाठी एवढं सगळं करतात. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आईंच्या जीवनात काय कमी होतो, सगळं होतं. जीवाला जीव देणारी भाऊ होते, अहो अफाट माया करणाऱ्या बहिणी होत्या. अगदीच सगळ्याला मागं सारतील एवढी गोड अशी लेकर गुणी लेकरं होती. एवढं असून सुद्धा सुखी संसार करण्याकरता पती एवढं सगळं असून सुद्धा बघा इथून त्यांना जावं लागलं. पण आईंसाठी आज एवढी सगळी माणसं इथं जमलेली आहेत, बेरे परिवाराकरता एवढी सगळी लोक जमलेली आहेत. मी एकच म्हणेल गड्या, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार. सांगू आज खऱ्या अर्थाने आईच्या जीवनाचं सोनं झालं. भले त्यांना मरण आलं, भले त्यांना कसे मरण येऊ द्या, पण आईच्या जीवनाचं सोनं झालं. त्याचं कारण आहे आल्यानंतर चार दोन बायका आत होत्या, बाहेर काही होत्या. मी दिदींना सहज विचारलं, या आत्या आहेत का, या मावशी आहेत का, ते म्हणे नाहीत, ह्या सगळ्या इथल्याच आहेत, इथल्या आलेल्या आहेत. का? सगळ्यांना जीव लावल्यानंतर सगळे आपले होतात. आणि ऐका, माणसांनी थोडं जगावं, पण असं जगावं की माणसाच्या मनामनात आपण घर करेल. अहो आपल्यासाठी आपल्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतं यात काय नवल आहे? आपल्यासाठी आपल्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं यात काय नवल आहे? आपल्यासाठी परक्या लोकांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने आईंचं जीवन तसं होऊन गेलं म्हणून एकच म्हणेल गड्या, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार. आता कुणाला माय म्हणून पाहायचं या लेकरांनी, कुणाकडे पत्नी म्हणून पाहायचं दादांनी, कुणाकडे बहीण म्हणून पाहायचं त्या दोन भावांनी गड्या. कशी काळाने थट्टा केली, बाग सुखाची हरपून नेली. बघा ना, एकाएकी सगळं घडलं बाबा. आणि जीवाला जीव देणारे व्यक्ती देवाने आमच्यातून घेऊन गेल्या गड्या. कशी काळाने थट्टा केली, बाग सुखाची हरपून नेली, कस विसकटलं हे सार, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार, होता सोन्याचा संसार या आईचा दरबार. कदाचित अनेक लोक येतील, पण आईसारखं कोणी होणार नाही गड्या. आईंसाठी एवढं सगळं करत आहेत. आज या खऱ्या पाहायला गेलं, आज लेकरंही सगळी आठवतात. का माहितं का? आईचं काळजाचं प्रेम असतं. आईचं प्रेम असं असतं, माया मंदिर हलले लागे कळस फुट, आज घायाळ पक्षी फाट. आज आईच्या प्रेमाची कष्टाची जाणीव ठेवून असणारे संपूर्ण बेरे परिवार आईंसाठी एवढं सगळं करत आहेत. मी म्हणेल अशीच त्यांची सेवा करत राहा, भले त्यांना मरण कसं येऊ द्या. पण आज सगळं काही बरीच लोक म्हणली, मग महाराज त्यांना मोक्ष मिळणार नाही का, असं झालं, अपघातात मरण आलं, मरण हे ते. मग म्हटल्यानंतर मी एकच म्हणेल, मरण कसं जरी आलं तर आजच्या दिवशी विधिवत वर्ष शाब्द झालं तर गेलेल्या जीवात्माला हा मोक्षाचं आहे. म्हणून या ठिकाणी एवढं सुंदर या ठिकाणी नियोजन करत आपल्या बेरे परिवाराने आईंसाठी एवढं सगळं केलं. मी एकच म्हणेल, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम कायम आपल्या बेरे परिवारावरती राहो आणि त्यांची सेवा अशीच आपण करत राहू, एवढी या ठिकाणी प्रार्थना करेल. या ठिकाणी सुंदर असं बेरे परिवाराने नियोजन केलं, आपल्या आईसाठी एवढं सगळं करतात, आपल्या बहिणीसाठी, आपल्या पत्नीसाठी या ठिकाणी असणारे दादा या ठिकाणी आहेत, बाबा आहेत, आदी करून संपूर्ण मंडळी. आणि सांगायचं म्हणजे जे आवराजून या गावातले आपले नावी गावचे भूषण आदरस्थानी जे आहेत, ज्यांनी आपल्या कार्यक्रमाला येऊन शोभा या ठिकाणी वाढवली, ते असे असणारे आपल्या गावचे कीर्तनकार हरिभक्तपारायण प्रल्हादअप्पा रासकर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपारायण अंकुश महाराज माने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आणि खरं पाहायला गेलं एका कीर्तनकाराच्या कीर्तनाला कीर्तनानी कीर्तनकारांनी उपस्थित राहावं फार मोठी गोष्ट आहे. असणारे सर्व मंडळी या ठिकाणी, सुंदर असे मृदुंगाचार्य, आपले गायनाचार्य, संपूर्ण टाळकरी या ठिकाणी, रंग कीर्तनाचा आमचे ओम साई क्रिएशन आदी करून असणारे संपूर्ण मंडळी, सगळ्याच्या चरणी नतमस्तक या ठिकाणी सुंदर अशी साथ केली. विनयकरी बाबा आमच्या भगिनी या ठिकाणी, बघा ही लेकरं काय वय तरी उभायचं, पण
त्यांना पाहून एकच म्हणता येईल, धन्य माता पिता, तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अशी लेकर खऱ्या अर्थाने असावी अशीही असावी जी आठवण काढतील. आधी करून संपूर्ण मंडळी ज्यांच्यामुळे इथं येण्याचा योग आला, आमचे सुधीर मामा या ठिकाणी आहेत, त्यांचे आभार आणि आहेत. पडू द्या बंद, काही नाही होत, सुंदर असे सिस्टीम सिस्टीमवाल्या दादांच्याही मनापासून आभार आणि आधी करून संपूर्ण मंडळीचे आभार. माझ्या वाणीतून एखादा अपशब्द गेला असेल तर क्षमस्व, झालेली सेवा गुरुवर सोळ बाबा गुरुवरे माझे वडील तुम्हा सर्व मा बापांच्यानी साधू संताचार्यांनी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम.